जाल्यार प्रायस स्ट्रक्चर आमचो असो आसलेलो तो वाचून दाखयतलो की रोमटा मेळ्याक आमचे 75,000 फर्स्ट प्राइज आहा, सेकंड प्राइज 65,000 आणि थर्ड प्राइज 50,000, फोर्थ प्राइज 45,000 आणि फिफ्थ प्राइज 40,000 आणि कॉन्सोलेशन प्राइज आहा परत 5, फर्स्ट प्राइज 35, सेकंड 30, थर्ड 25, 20,000 आणि 15,000 अशी परत 5 कॉन्सोलेशन प्राइज आहात चित्ररथाक आणि पार्टिसिपंट 8 जाणांक प्रत्येकी 10,000 असे प्राइज आहा. हे जाले चित्ररथाचे. रोमटा मेळाकूय परत तशीच प्राइज आहा. रोमटा मेळाक 15 जाणांनी भाग घेतलेलो, तितून 75,000 पहिले प्राइज जावन आसा, सेकंड प्राइज 50,000, थर्ड प्राइज 40,000, फोर्थ 30,000 आणि फिफ्थ प्राइज 20,000. परत कॉन्सोलेशन प्राइज आहा 15,000 फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज 10,000 हे रोमटा मेळाक, थर्ड प्राइज 10,000, फोर्थ प्राइज 10 आणि फिफ्थ प्राइज 10 आणि परत कॉन्सोलेशनूय प्राइजीस आहा एक 5 जाणांक. हे सगळे टुरिझम डिपार्टमेंटाकडे कलेक्ट करपाचे. आम्ही आज हांगासर तुमकां नंबर नाव बीन सांगतले आमचे सेक्रेटरी. फोक डान्साकूय तशीच प्राइज आहा. फर्स्ट प्राइज 25,000, सेकंड प्राइज 20,000, थर्ड प्राइज 15,000, फोर्थ प्राइज 10,000 आणि फिफ्थ प्राइज 8,000. मागीर पार्टिसिपंट मानधन 4-4 हजाराचे आहा एक 2 जाणांक, 2-3 जाण कितें जाल्ले ते. त्याच प्रमाणे आमचे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहा. तांकां फर्स्ट प्राइज 10,000, सेकंड 7,500 रुपया, थर्ड प्राइज 5,000, फोर्थ प्राइज 4,000 आणि फिफ्थ प्राइज 3,000 आणि बाकी जितके जाणांनी भाग घेतलेलो तांकां प्रत्येकी 2,000 असे मानधन आसा. जाल्यार हो 10 जाणांक फर्स्ट 10 जाणांक 2,000. आता हे प्राइजाक कोणाक फर्स्ट प्राइज मेळ्ळा, कोणाक सेकंड प्राइज मेळ्ळा जाल्यार ते टुरिझम डिपार्टमेंटांनी मार्क्स कशे घालून ज्युनियर सिनियर दोगांक जाल्यार आमचे सेक्रेटरी प्रभाकर मुळीक यांच्यानी खूप मेहनत करून हो शिगमोत्सव सफल करपाक प्रयत्न केला. जाल्यार ते सविस्तरपणे तुमकां फर्स्ट प्राइज रोमटा मेळ, चित्ररथ, सेकंडची प्राइजीस आहा ते व्यवस्थितपणे सांगून गेला. ही प्राइजीस आम्ही नंबर दितले, फ्री दिता, ती रिसीट दितले, ती रिसीट व्हरून थंय दाखोवपाचें आणि तुमचो अमाउंट कितें आहा तो थंय कलेक्ट करपाचो. टुरिझम डिपार्टमेंट थंय ते आमी तुमकां सविस्तरपणे ते आरटीजीएस म्हणल्यार ते दिता, ते आरटीजीएस तांकां दिवंक जाय दिसता व्हरून न्हू तो. गेल्ले आसा महालक्ष्मी नागरिक शिगमोत्सव समिती बांदोडा. दुसरे प्राइज जावन गेल्ले आहा त्रिवेणी कला संघ दुर्बाट फोंडा. थर्ड प्राइज जाल्ले आहा श्री देव नाडेश्वर कल्चरल क्लब नेरूर. चौथे प्राइज दर सायकल स्टार मार्शेल आणि 5वे प्राइज देवतेवाडा युवक मंडळ कुडचोरे. त्याच्यावर कन्सोलेशन प्राइज जावन जाल्ले आहा श्री बाल गोपाल कला संस्कृती टिंबल, श्री कृष्णा हौशी मंडळ माडगांव, हनुमान युवक संघ वास्को, देव राष्ट्रवादी कला मंडळ गिरी आणि महारुद्र युवक संघ वास्को. तसेच मानधन श्री काजरेश्वर मंडळ कुचेलीम, रासा युथ असोसिएशन लोटलीम, राखणेश्वर युवक संघ, शिवराम युवक मंडळ सांगे, रवळनाथ राष्ट्रवादी सातेरी अल्डोना, तालिगाव युथ, शिवंबा कला मंडळ फोंडा आणि दत्तात्रय युवक संघ. हे झाले चित्ररथ. त्याच्यानंतर रोमटा मेळ पहिले प्राइज जावन गेल्ले आसा श्री मंडलेश्वर मनगुरू शिगमोत्सव शिरोडा. सेकंड प्राइज सुयोग शिगमोत्सव मंडळ आडपय. थर्ड प्राइज कांडेपार शिगमोत्सव समिती फोंडा. फोर्थ प्राइज श्री नवदुर्गा शिगमोत्सव समिती मडकय. फिफ्थ प्राइज अवेडेकर शिगमोत्सव बोरी. कन्सोलेशन फर्स्ट श्री टोणेकर शिगमोत्सव समिती साखळी. दुसरे हिंदवी स्वराज देववाडी शिगमोत्सव दिवाडी. तिसरे स्वर साई शिगमोत्सव मंडळ म्हापसा. चौथे डोंगरी शिगमोत्सव मंडळ डोंगरी आणि 5वे कुडचडे काकोडा शिगमोत्सव समिती. तसेच मानधन जावन गेल्ले आसा श्री शांतादुर्गा लक्ष्मी नरसिंह संस्थान साखळे, चंद्रेश्वर भूतनाथ शिगमोत्सव मंडळ केपे, श्री शक्ती, श्रीराम विश्वकर्मा शिगमोत्सव समिती वास्को आणि मुरगाव शिगमोत्सव समिती. फोक डान्स पहिले प्राइज जावन गेल्ले आसा सावय वेरेचो सकाळी. सेकंड प्राइज शांतादुर्गा शिव
रागिणी कला संघ. थर्ड प्राइज विजया कला मंडळ कुर्टी. फोर्थ प्राइज टिटो स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब. आणि 5वे प्राइज ओम नमः शिवाय कला मंडळ फोंडा. मानधन जाऊन गेलेला हा श्री परशुराम क्रीडा संघ आणि श्री वेताळ सांस्कृतिक संघ हे फोक डान्सचे आहे. आता फॅन्सी ड्रेस ज्युनियर सिनियर. पहिले प्राइज पार्थ पी वांगणकर साखळी. सेकंड प्राइज लुईस पी डी डिकॉस्टा सावर्डे. थर्ड प्राइज धनंजय डी नाईक धुळापी. फोर्थ प्राइज मदन एम तारी वाळवाय. आणि फिफ्थ प्राइज तानिसी व्ही वेरेंकर रायबंदर. तसेच मानधन जाऊन गेलेला हा जीविका सुनील नाईक पणजे. निखिल एम पालेकर कासावले. योगराज गवणकर शेल्डे. रामा डी खांडेपारकर खांडेपार. शिवा नाईक कुर्टी. रुद्रज डी नाईक मारगाव. विशाल नाईक डोंगरी. सिद्धेश श्याम मराठे नावेले. पूजा प्रवीण गावडे मारदोळ. आणि सिद्धी फळदेसाई बाळी. त्याच्यानंतर ज्युनियर वेशभूषा. पहिले प्राइज जाऊन गेले असा आराध्य डी कदम ताळीगाव. सेकंड श्रेयन पी उदयकर कुंकळी. थर्ड शिवम सुहास वेळी दाबाळ. फोर्थ रियांश आर सोनुर्लेकर. आणि फिफ्थ पृथ्वी एस नाईक फोंडा. मानधन अश्वमेध एस नाईक वास्को. आणि अनायशा डी परब तोरचे. मयुरी निलेश कोरगावकर वास्को. स्पृहा तळवणकर वास्को. चारुही एम टी मसूरकर पणजी. सोजस विष्णू मेस्ता उपासनगर. अन्वी अनिल तेली हेडलाईन सडा. दर्श कपिल शिरोडकर कोरतालीम. ओजस मिलिंद आंबेकर ड्रायव्हर हिल. आणि रेन रोहित कोटकर वास्को. हे ज्युनियराचे झाले. हय या पद्धतीने सगळे सुवातेर जे सगळ्यांक जे कोण कोण जिखल्या सगळे कॅटेगरीन जे रोमटामेळ आसूं फोक डान्स आसूं ज्युनियर कॅटेगरीन आमचे फॅन्सी ड्रेस आसूं न्ही नाल्यार चित्ररथ आसूं न्ही सगळ्यांक अभिनंदन करता. तशेंच आज जे प्रेस कॉन्फरन्साक आमच्या मदीं आमचे एक्झिक्युटीव कमिटी हांगा हजर जाली त्यांचे हांव आभार मानता. तशेंच तुमी मिडिया आज हे हांगासर टायमाचेर प्रेस कॉन्फरन्साक पावले म्हणून तुमचे आभार मानता.